श्री शिवलीलामृत अध्याय 6. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांत कामन मोहना मदमत्सर कानन दहना हे भवभय पाश निकृंतना भवानी रंजना भयहारका हिमाद्विजा माता गंगाधरा सिंधुरवदन जनका कर्पूर गौरा पद्मनाभ मनरंजना त्रिपुरहरा त्रिदोष शमना त्रिभुवनेशा नीलग्रीवा स्वस्यवदना नंदिवना अंधकमर्दना गजांतका दक्षत्रु दलना दानव दमना दयानिधे अमित भक्त प्रिय करा ताटी कांतक पूज्य त्रितापहरा तुझे गुण वर्णावया दशशतवक्त्रा शक्ती नवेची सर्वथा नित्य शांत निर्विकल्प निरंजना आशा पाशरहित विरक्त पूर्णा निज भक्त पाश विमोचना जन्म मरणा मोचक जो जे विषय कामना युक्त तुझ स्वामी अनन्य भजक त्यासी पूर्वी सविषय पदार्थ जे जे इच्छित सर्वई सकामासी कामना पूर्ण तू निज ध्यानी लाविसी मन तेची परम विरक्त होऊन पद निर्वाण पावती सोमवार शिवरात्री प्रदोष आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष एच विषयी कथा निर्दोष सूत सांगे शौनकादिका आर्यावर्त देश पवित्र तेथीचा चित्रवर्णमा नाम रूपवर जैसे पूर्वी न लहरीचंद्र तैसा पुण्यशील प्रतापी जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ तैसा गोपी विप्र पाळ कृपाळ दुष्ट दुर्जन शत्रू खळ त्यासी काळ दंडावया प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ बळासी उपमिजे वायुसुत समरभूमी सभार्गव अजित विरोचनात्मज दानाविषयी शिव आणि श्रीधर यांच्या भक्तीचं तत्पर त्यास झाले बहुत पुत्र पितया तुल्य प्रतापी बहुत नवस करिता पंचवदना एक कन्या झाली शुभानना सुलोचना नैषध अंगना उपमेच तिच्या न पूर्ती तारका रिजनक शत्रुप्रिया रुद्रा रेष शत्रुजनक जाया उपमा देता द्विजराज भार्या बहुत वाटती हळुवट ते अपर प्रतिमा भार्गवीची उपमा साजे हैमवतीची की दुहीन जाया पुत्री मित्राची उपमा साची द्यावी तिथे कळंकरहित रोहिणी धव तैसा मुख शशी अभिनव त्रैलोक्य सौंदर्य गाळोनी सर्व ओतिली वाटे कमलोद्भवे तिच्या जन्मकाळी द्विज सर्व जातक वर्णिती अभिनव चित्रवर्मा रायासी अपूर्व सुख वाटले बहुतची एक द्विज बोले सत्यवाणी ही होईल पृथ्वी स्वामिनी 10 सहस्र वर्षे कामिनी राज्य करी लवणीचे ऐकता तोषला राव बहुत द्विजास धन वस्त्रे अलंकार देत ज्याने जे मागितले ते पूर्वीत नाही नेदी न म्हणेची तिचे नाम सीमंतिनी सीमा स्वरूपाची झाली तेथुनी लावण्य गंगा चातुर्य खाणी शारदे ऐसी जाणी जे राव संतोषे कोंदला बहुत तो अमृतात विष बिंदू पडत तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलला 14वे वर्षी सीमांतिनीसी वैधव्य येईल निश्चयसी ऐसे एकता राव मानसी उद्विग्न बहुत झाला वाटे वज्र पडिले अंगावरी की सौदामिनी कोसळली शिरी किंवा काळी जी घातली सुरी तैसे झाले रायासी पुढती बोले तो ब्राह्मण राया शिव दये करून होईल सौभाग्यवर्धन सत्य सत्य त्रिवाचा विप्रसदना गेले सवेग रायासी लागला चिंतारोग तो ती शुभांगी उद्वेग रहित उफुर जाहली सकळ कळा प्रवीण चातुर्य खाणीचे दिव्यरत्न तिच्या एकता सुस्वर गायन धरिती मौन कोकिळा अंगीचा श्वास पाहून कस्तुरी मृग घेती रान पित्या सावडे प्राणाहून पाहता नयन न धाती वदन पाहुणी रतिपती लज्जित कटी देखुणी हरी वदन न दाखवित गमन देखुणी लपत मराळ मानस सरोवरी क्षणैक चाले गजगती देखुणी शंकला करी पती कुरळ देश देखुणी भ्रमर पंक्ती रुंजी घालिती सुवासा कमळ मृगमीन खंजन लज्जित देखुणी जिचे नयन वेणीची आकृती पाहून भुजंग विवरी दडाले या वृक्षावरुणी त्या वृक्षी देख शुक पळती पाहता नासिक बिंब फळे अतिसुरेख लज्जित धर देखता पक्व दाडिंब बीज सुरंग बहुत त्यास लाजविती जिचे दंत कुच देखुणी कमंडलू शंकित स्वरूप अद्भुत वर्णुकिती तणूचा श्वास अत्यंत जाये 10 योजन पर्यंत सूर्यप्रभेस्म कांती भासत शशी सम मनोरमा झाली असता उपवर तिच्या पद्मिनी सख्या सुंदर किन्नर कन्या मनोहर गायन करिता ती जपाशी त्यांच्या मुखे करुणी वार्ता ऐके सीमंतिनी 14 वर्षीय आपणा लागोनी वैधव्य कथिले ऋषीने परम संताप पावली ते समयी याज्ञवल्काची श्री मैत्रेयी
तिचे पाय धरुणी लवलाही पुसे सद्गत होऊनिया. सौभाग्यवर्धन व्रत माये कोण ते सांग त्वरित. कोण ते पूजू दैवत, कोण त्या गुरुसी शरण जाऊ. सांगितला सकळ वृत्तांत, 14वे वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्रेयी बोलत, धरी व्रत सोमवार. सांगे शिवमंत्र पंचाक्षरी, तांत्रिक क्रिया सर्व सूत करी. निशी झाली या पूजावा त्रिपुरारी, षोडशोपचारे सप्रेम. म्हणे तुझ दुःख झाले जरी प्राप्त, तरी न सोडी हे व्रत. ब्राह्मण भोजन दंपत्य बहुत, पूजी माये अत्यादरे. पडिले दुःखाचे पर्वत, तसे टाकू नको हे व्रत. उबग धरी मनात, बोलन ठेवी व्रतात. त्यावरी नैषधराज नळ जाण, त्याचा पुत्र इंद्रसण. त्याचा तनय चित्रांगद सुजाण, केवळ मदन दुसरा. चतुष्षष्टी कळायुक्त, तैसा पितामह नळ विख्यात. सर्व लक्षणी दिसे मंडित, चित्रांगद तैसाची. कुंभिनी शोधिली समग्र, परी त्याहुनी नाही सुंदर. तो 30 योजीला वर, राशी नक्षत्र पाहुणी. इकडे सीमंतिनी आचरे व्रत, सांगितल्याहुन विशेष करीत. 8 दिवसा कराशत, दंपत्ये पूजित वस्त्रालंकारे. आणि कडे ब्राह्मण भोजन, आल्या अतिथा देत अन्न. सांग करे शिव पूजन, जागरण सोमनिशी. पंचसूत्री शिवलिंग, मणिमय शिवसदन सुरंग. कोणी एक न्यून प्रसंग, न घडे सीमंतिनी पासुनी. शिवास अभिषेक किता, पाप संहार. शिवपूजने साम्राज्य अपार, गंधाक्षता माला परिकर. सौभाग्यवर्धन त्या करता, शिवापुढे धूप जाळीता. बहुवस तेने अंग होय सुवास. दीप चालविता वंश वर्धमान होय पे. आणि काही दीपाचा गुण, कांती विशेष आयुष्यवर्धन. नैवेद्य भाग्यपूर्ण, वर्धमान लक्ष्मी होय. तांबूल दाणे यथार्थ, सिद्धचारी पुरुषार्थ. नमस्कारे आरोग्य हेत होत, प्रदक्षिणे भ्रमणासे. जपे साधे महासिद्धी, होम होणे होय कोशवृद्धी. कीर्तन करता कृपानिधी, सांब ठाके पुढे उभा. ध्याने होय महाज्ञान, श्रवणे आधी व्याधी हरण. नृत्य करिता जन्म मरण, दुर्जटी दूर करीतसे. ततवितत घन सुस्वर, शिवप्रित्यर्थ करिता वाद्य समग्र. तेने कंठ सुरस कीर्ती अपार, रत्नदाणे नेत्र दिव्य होती. एवं सर्व अलंकार वाहता, सर्वाठाई जय लाभ तत्वता. ब्राह्मण भोजन करिता, वर्णिले सर्व प्राप्त होय. मैत्रेयीने पूर्वी व्रत, सीमंतिनीशी सांगितले समस्त. त्याहुनी ते विशेष आचरत, शिवपूजित आदरे. त्यावरी नैषधाचा पौत्र, चित्रांगद नामे गुणगंभीर. त्यासी आणून या सादर, सीमंतिनी दिधली. 4 दिवसपर्यंत सोहळा झाला जो अद्भुत. तो वर्णिता ग्रंथ यथार्थ, पसरेल समुद्रा ऐसा. सहस्र अंबुदे धन जाना, राये दिधली वर दक्षिणा. पसरे अलंकार नवरत्ना, गणना कोणा न करवे. अश्वशाळा गजशाळा, रत्न खचित याने विशाळा. चित्रशाळा नृत्यशाळा, आनंदितले जामाता. 4 दिवसपर्यंत 4 वर्ण केले तृप्त. विप्रा दक्षिणा दिधली अपरिमित. नेता द्विज कंटाळती, आश्रमा धन नेता ब्राह्मण. वाटे स टाकीती न नेनवे म्हणून. याचकामुखी हेची वचन, पुरे किती न्यावे. रायाचा औदार्य क्रोशान, दारिद्र्य रान टाकी जाळून. दुराशा कंटकवन, दग्ध झाले मुळीहून. धनमेध वर्षता अपार, दारिद्र्य झुरळा बैसला समग्र. याचक तृप्ती तृणांकुर, टवटवीत विरुढले. असो नैषधपुरीचे जन, पाहती सीमंतिनीचे वदन. इंदुकळा षोडश चिरून, द्विज ओतिले 32. कलंक काढूनी निशेष, द्विजसंधी भरल्या राजस. मुखीचे निघता श्वासोच्छ्वास, सुगंध राज तोची वाटे. जलजमुखी जलजकंठ, जलजमाला तेज वरिष्ठ. जलज निंबपत्रे करून एक वट, ओवाळून टाकीती शशीमुखा. असो साडे झाली या पूर्ण, नैषध देशा गेला इंद्रसेन. सकल वराडी अणुदीन, सौंदर्य वर्णिती सीमंतिनीचे. विजयादशमी दीपावळी लक्षुण, जामथरा हवीला माने करुण. किती एक दिवस घेतला ठेवून, चित्रवर्मा राजेंद्रे. जैसा श्रीरंगा आणि इंदिरा, तैसा जोडा दिसे साजिरा. नाना उपचार वधूवरा, संयोचित करी बहु. कोणे एकेवर्षी चित्रांगद, सवे घेऊनी सेवक वृंद. धुरंधर सेना आगाद, जात मुगे लागुनी. वनी खेळता श्रमला फार, घर्म आला तप्त शरीर. जाणोनी नौका सुंदर, यमुना डोही घातली. त्यात मुख्य सेवक घेऊन बैसला चित्रांगण गुण निधान. आवले वावलो किती चहुकडून, कौतुके भाषण करीता ती. कृतांत भगिनीचे उदक, कृष्णवर्ण भयानक.
त्या उदकाचा अंत सम्यक कधी कोणी न घेतला. तो प्रभंजन सुटला अद्भुत, नौका तेथे डळमळीत. आवले आक्रोशे बोलत, नौका बुडाली म्हणून या. भयभीत झाले समस्त, नौका बुडाली अकस्मात. एकची वर्तला आकांत, नाही अंत महाशब्दा. तिरी सेना होती अपार, तिच्या दुःखासी नाही पार. चित्रांगदाचे पाठीराखे वीर, आकांत करीती एकसरे. सेवक धावती हाक फोडीत, चित्रवर्म्यासी जाणविली मात. राव वक्षस्थळ बडवीत, चरणी धावत यमुना तिरी. शिविके माझी बैसोनी, माते समवेत सीमंतिनी. धावत आली तेच क्षणी, पडती धरणी सर्वही. दुःखार्णवी पडली एकसरी, तेथे कोणासी कोण सावरी. सीमंतिनी पडली यवनीवरी, पिता सावरी ती येसी. माता धावणी उठाउठी, कन्येच्या गळा घाली मिठी. शोक करी तेने सृष्टी, आकांत एकची वर्तला. सीमंतिनीचा शोक ऐकोणी, डळमळू लागली कुंभिणी. मेदिनी वसनाचे पाणी, तप्त झाले एकसरे. पशु पक्षी वंचरे समस्त, वृक्ष गुल्म लता पर्वत. त्यासे शोक अत्यंत, सीमंतिनीसी पाहता. शोके मूर्छना येऊनी, निचेष्टीत पडली सीमंतिनी. तो इंद्र सेनासहित गृहिणी, आली वार्ता ऐकोनिया. अवघी झाली एकत्र, दुःखार्णवाचा न लागे पार. स्नुषे ते देखुनी श्वशूर, शोकाग्नीने कवळीला. चित्रांगदाची माता पडली क्षिती, तिचे नाम लावण्यवती. सकळ स्त्रिया सावरिती, नाही मिती शोकासी. मृत्तिका घेऊनी हस्तकी, लावण्यवती घाली मुखी. म्हणे गहन पूर्वकर्म की, शोक झाला यथार्थ. माझा एकुलता एक बाळ, चित्रांगद परम स्नेहाळ. पूर्व पापाचे हे फळ, कालिंदी काळ झाली आम्हा. माझी अंधाची काठी पाही, कोणे बुडविली यमुना डोही. मजानाथाची गाठी पाही, कोणे सोडिली निर्दये. माझा दावा गे राजहंस, कोणे नेले गे माझे पाडस. माझा चित्रांगद डोळस, कोणे चोरुनी नेला गे. म्हणे म्यापूर्वी काय केले, प्रदोष व्रत मध्येच टाकिले. की शिवरात्री सण घेतले, की व्रत मोडिले सोमवार. की रमाधव माधव यात केला भेदभाव. की हरिहर कीर्तन गौरव, कथा रंग उच्छेदिला. की पंक्ती भेद केला निशेष, की संत महिमा लाविला दोष. की परधनाचा अभिलाष, केला पूर्वी म्या वाटे. की दान देते म्हणून ब्राह्मणासी चाळविले बहुत दिन. की देता दान, केले विघ्न म्यापूर्वी. कोणाच्या मुखीचा घास काढिला, की गुरुद्रोह पूर्वी मज घडला. की पात्री ब्राह्मण बैसला, तो बाहेर घातला उठवून. की कुरंगी पाडसा बिघडवले, की परिव्राजका प्रती निंदिले. तरी ऐसे निधान गेले, त्याच दोषास्तव वाटे. असो प्रधानवर्गी सावरुनी, सहपरिवारे चित्रवर्मा सीमंतिनी. स्वनगरासी नेवोनी, निज सदनी राहविली. इंद्रसेन लावण्यवती, शोके संतप्त नगर जाती. तव दायाद येऊनी पापमती, राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती, देशांतरा पळून जाती. तेथुनी शत्रू धरुणी आणीती, बंदी घालीती दृढ तेव्हा. इकडे सीमंतिनी व्रत, न सोडी अत्यादरे करीत. एकादश शतदंपत्य, पूजी संयुक्त विधीने. सर्वही भोगवर्जुन जाण, यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. 3 वर्षे झाली पूर्ण, यावरी वर्तमान ऐका पुढे. इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला, नागकन्यांनी पाताळी नेला. नागभुवनीची पाहता लीला, तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिनी, पद्मिनी हस्तिनी चित्रिणी. शंखिनी अतिचतुर भामिनी, स्वसंगी ज्याची या. ज्यांच्या पद नखी निरंतर, गुंजारव करीती भ्रमर. ज्याचा देखता वदनचंद्र, तपस्वी चकोर वेधले. नवरत्नांचे खडे पसरले तेथे चहूकडे. स्वर्गमुखाहुनी आवडे, पाताळ भुवन पाहता. तक्षक नागराज प्रसिद्ध, त्यापुढे केला चित्रांगद. साष्टांग नमित सद्गद, होऊनी स्तुती करीतसे. निर्भय तेथे राजसूत, तक्षक वर्तमान पुसत. जे जे वर्तले समस्त, केले श्रुत चित्रांगदे. मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या दैवतासी भजता. यावरी शिवमहिमा तत्वता, झाला वर्णिता चित्रांगद. प्रकृती पुरुष दोघे जणे, निर्मिली इच्छा मात्रे जेणे. अनंत ब्रह्मांडे प्रीतीने, रचियेली हेळा मात्रे. इच्छा परतता जाण, अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून. प्रकृती पुरुषात होती लीन, पंचभूते तत्वासहित. मग दोघे एक प्रीती, आदी पुरुषा माझी सामावती. तो सदाशिव निश्चिती, आम्ही भजतो तया ते. ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती त्रिगुण, त्या सत्वांशे करुण. विष्णू जैने निर्मिला,
राजांशे केले विरंचीस, तमांशे रुद्र तामस, तो शिव पुराणान्न पुरुष, आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दश दिशा त्रिभुवन, पंचतत्व सरिता मेदिनी वसन, भस्मलोष्ट अष्टधातू व्यापून, उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टादश वनस्पती सर्व बीजे, आकारा आली सहजे, व्यापिले जेणे कैलास राजे, त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जाण, रोहिणीवर ज्याचे मन, रमारमण ज्याचे अंतःकरण, बुद्धी दुहीन जयाची, अहंकार ज्याचा रुद्र, पाणी जयाचे पुरंदर, कृतांत दाढा तीव्र, विराट पुरुष सर्वही जो. एवं जितुके देवता चक्र, ते शिवाचे अवयव समग्र, एकादश रुद्र द्वादश मित्र, उभे त्या पुढे कर जोडुनी. ऐसे ज्याचे गुण अपार, मी काय वर्णू मानव पामर, त्याच्या दासाचे दास किंकर, आम्ही असो कश्यप आत्मजा. ऐसे वचन ऐकुनी सतेज, परम संतोषला दंदशूकराज, क्षेमालिंगन देऊन कदू तनुज, नाना कौतुके दाखवी तया. म्हणे देवास जे दुर्लभ वस्त, ते येथे आहे समस्त. तू मज आवडसी बहुत, राहावे स्वस्त मज पासी. चित्रांगद म्हणे महाराजा, शिवकर्णभूषणा सतेजा, जननी जनकासी वेद माझा, एवढाच मी पोटी तयाच्या. 14 वर्षाची सीमंतिनी, गुणनिधान लावण्य खाणी, प्राण देईल ते नितंबिनी. बोलता नयनी अश्रू आले, माता पितयाचे चरण, खंती वाटते कधी पायीन. माझी माता मजविन कष्टी जाण, नेत्री प्राण उरलासे, तरी मज घालविने ऊन. म्हणून धरले नागेंद्राचे चरण, तक्षक होऊन प्रसन्न, देत अपार वस्तू ते. म्हणे 12 सहस्र नागाचे बळ, तिधले तुझ होईल सुफळ. तैसाची झाला तत्काळ, चित्रांगद वीरतो, तू करशील जेव्हा स्मरण, तेव्हा तुझ संकटी पावेन. मनोवेग वारू आणून, चिंतामणी सवेदितला. दुर्लभ रत्ने भूमंडळी, देत अमूल्य तेजा गळी. पर्वताकार मूठ बांधिली, शिरी दिधली राक्षसाच्या, देत दिव्य वस्त्रे अलंकार, सवे एक दिधला फणीवर. मनोवेगे यमुना तीर, रवणी बाहेर निघाला. झाले 3 संवत्सर, चहूकडे पाहे राजपुत्र, तेच समयी सीमंतिनी नानासी सत्वर. कालिंदी तीरा पातली, एकाकडे एक पाहती, आश्चर्य वाटे ओळख न देती. दिव्यरत्नमंडित नृपती, चित्रांगद दिसतसे. फणीमस्तकीची मुक्ते सतेज विशेष, भुजेपर्यंत डोले अवतस. गजमुक्तांच्या माळा राजस, गळा शोभती जयाच्या. 5 जडल्या कटी मेखलेवरी, तेने हिरवी झाली धरित्री. मृग पशु धावती एकसरी, नवे तृण वाढले म्हणून या. मुक्ता फळे देखोनी ते जाळ, धावतची येती मराळ. देखोनी रक्तरत्नाचे ढाळ, किर धावती भक्षावया. अंगे दिव्य चंदन सुगंध, देखोनी धावती मिलिंद. 10 दिशा व्यापल्या सुबद्ध, घ्राण देवता तृप्त होती. विस्मित झाली सीमंतिनी, भ्रमचक्री पडली विचारी मणी. चित्रांगदई तटस्थ होऊनी, क्षणक्षणाने हाळीत. कंठभूषणे रहित मंगलसूत्र, हरिद्रा कुंकुम विरहित वक्त्र. अंजन विवर्जित नेत्र, राजपुत्र पाहतसे. न्याहाळता तटस्थ स्वरूपासी, वाटती रंभा उर्वशी दासी. कुचकमंडलू यासी, उपमा नाही द्यावया. तप्तचामी करवर्ण डोळस, चिंताक्रांत अंग झाले कृश. की चंद्रकळा राजस, ग्रहण काळी झाकोळती. मग ती एपासी येऊन पुसे साक्षेपे वर्तमान. म्हणे तू आहेस कोणाची कोण, मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून सांगितले चरित्र संपूर्ण. बोलता सोय नयन भरुनिया चालिले, अश्रुधारा स्रवती खालत्या. लाविल्या पयोधर लिंगा सगळत्या. दंतजेचे बोलता नक्षत्रा ऐसे लखलखती. सीमंतिनीच्या सख्या चतुर, राजपुत्रा सांगती समाचार. 3 वर्षे झाली हिचा भरतार, बुडाला येथे यमुना जळी. हिची सासू श्वशुर दोन्ही, शत्रूंनी घातली बंदीखाणी. हे शुभांगी लावण्य खाणी, ऐसी मती गती येची. कंठ गाठला सद्गतीत, चित्रांगद खाली पाहत. आरक्त रेखांकित नेत्र, वस्त्रे पुसित वेळोवेळा. सीमंतिनी सख्यास सांगे खूण, कोण कोठील पुसा वर्तमान. सख्या पुसती येणे कोठून, झाले खूण नाम सांगा. तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष, जातो चिंतिले ठायास. क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास, गमन आमचे त्रैलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान. मग सीमंतिनीस हाती धरून, काणी सांगे अमृत वचन. भरतार तुझा जिवंत असे, आजी 3 दिवसा भेटवीन. लटिके नव्हे कदापि जाण. श्री
सदाशिवाची आन असत्य नव्हे कल्पांती. सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी, तुझे ऐश्वर्य चढेल येथुनी. परी ही गोष्ट कोणा लागुनी, दिवसत्रय प्रकटवू नको. ऐसे सांगुनी परम स्नेहे, एरी चोर दृष्टी मुख पाहे. म्हणे वाटते चित्रांगद होये, ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा, मग आठवी भवानी महेशा. करुणा करा पुराण पुरुषा, नकळे लीला गम्य तुझी. हा परपुरुष जरी असता, तरी मज का हाती धरिता. स्नेह उपजला माझी या चित्ता, परम आप्त वाटत असे. काय प्राशुनी आला अमृत, की काळे गिळोनी उगळीला सत्य. हे वनांतक षडास्य तात, तुझे कर्तृत्व नकळे मज. जगन्निवासा हे करशील सत्य, तरी 11 लक्ष पूजिन दंपत्य. ती तुक्याच वाती यथार्थ, बिल्वदळे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र, सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू आणि श्वशुर, त्यासी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून शुभ समाचार त्यास सांगेन. एरी करून हास्यवदन, निज सदना प्रती गेली. सख्या बोलती आण वाहून, तुझा भरतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण, जो तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून त्याच्या नेत्री आले जीवन. सीमंतिनी म्हणे वर्तमान, फोडू नका गे उग्या रहा. सीमंतिनीच्या मुख कमळी सौभाग्य कळा दिसू लागली. सुखासनारूढ सदना गेली, कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित आरूढला सीमंतिनी कांत. निज नगराबाहेर उपवनात जाऊन या उतरला. नागे मनुष्य वेश धरून शत्रूस सांगे वर्तमान. 12 सहस्र नागाचे बळ घेऊन चित्रांगद आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य, तो ते समस्त झाले भयभीत. एरू म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ, सिंहासनी स्थापा वेगी. मग नाग जाऊनी माता पितासी सांगे वर्तमान. त्यासी आनंद झाला पूर्ण, त्रिभुवनात न समाये. तो शत्रू होणी शरणागत, उभयतासी सिंहासनी स्थापित. दायाद कर जोडूनी समस्त, म्हणती आम्हा रक्षा सर्वसे. मग सर्व दळभार सिद्ध करून भेटीस निघाला इंद्रसेन. वाद्यनादे संपूर्ण, भूमंडळ डळमळी. माता पिता देखोन सप्रेम धावे चित्रांगद सुजान. धरुणी पित्याचे चरण क्षेमालिंगणी मिसळला. मग लावण्यवती धावत चित्रांगदाच्या गळा मिठी घालीत. जैसा कौसल्येचे रघुनाथ, 14 वर्षानंतरे. हरपले रत्न सापडले, की जन्मांदासी नेत्र आले. की प्राण जाता पडले, मुका माझी अमृत. करभार घेऊनी अमूप, धावती देशोदेशीचे भूप. पौरजनांचे भार समीप, येऊनी या भेटती. हनुमंते आणिला गिरी द्रोण, जेवी उठविला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन, तैसेच पूर्ण पेय झाले. माता पित्या समवेत चित्रांगद चालला मिरवत. नैषिधपुर समस्त शृंगारले ते धवा. चित्रवर्म्यासी सांगावया समाचार, धावता ती सेकभार. महाद्वारी येता साचार, मात फुटली चौकडे. हेर जाऊनी रायास वंदित, उठाजी तुमचे आले जामात. राव गजबजीला धावत, नैनी लोटत आनंदाश्रू. कंठ झाला सद्गदित, रोमांच अंगी उभे ठाकत. समाचार आणिला त्यासी आलंगित, धनवस्त्र देत सीमेहुनी. अपार भरुनी रथ शर्करा नगरात वाटीत. मंगळतुरे अद्भुत, वाजो लागली एकसरे. धावले अपार भुसूर, राये कोश दाविले समग्र. आवडे तितुके धन न्यावे सत्वर, सुखासी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ, म्हणून राव उडत नाचत. उपायने घेऊनी धावत, प्रजाजन नगरीचे. सीमंतिनीसी बोलावून, दिव्य अलंकार लेवून. जय जयकार करून मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकुम नेत्री अंजन, हरिद्रा सुमन हार चंदन. सौभाग्य लेविती जान, 13 गुणी विडे देती. एक शृंगार सावरिती, एक पीक पात्र पुढे करीती. नगरीच्या नारी धावती, सीमंतिनीसी पहावया. माता धावली सद्गदित, सीमंतिनीसी हृदयी धरीत. माये तुझा सौभाग्य सिंधू वर्तत, असंभाव्य उचंबळला. ऐश्वर्य द्रुम गेला तुटोन, उडती विरुडला भेदित गगन. तुझी सौभाग्य गंगा भरून, अक्षय चालिली उतरेन. धन्य धन्य सोमवार व्रत, 11 लक्ष पूजिली दाम्पत्य. जितवन करावयास जामात, बोलावू धाडिले त्वरेने. माता पितया समवेत चित्रांगद नगरा येत. चित्रवर्मा नृपती त्वरित, सामोरा येत तयासी. ज्या माताच्या कंठी धावणी श्वशुरे घातली मिठी. ब्रह्मानंदे भरली सृष्टी, पुष्प वृष्टी करीती देव. नगरा माझी आणिली मिरवत, पुन्हा विवाह केला अद्भुत.
मग एकांती चित्रांगद नृपनाथ बोलावी तसे म्हणतिनीसी. पाताळीचे अलंकार अद्भुत सिमंतिनी लागिले ववित. नवरत्न प्रभा फाकली अमित पाहता तटस्थ नारी नर. पाताळीचा सुगंध राजनिगुती आत्महस्तेले ववी सिमंतिनी प्रती. नाना वस्तू अपूर्व क्षिती श्वशुरा लागी दिधल्या. सासू श्वशुरांच्या चरणी मस्तक ठेवी सिमंतिनी. माये तुझा सौभाग्योदधी उचंबळोनी भरला असो बहुकाळ. पुत्र सिमंतिनी सहित इंद्रसेन नैषधपुरा जात. अवनीचे राजे मिळोनी समस्त छत्र देत चित्रांगदा. समस्त राज्यभार समर्पून तपासी गेला इंद्रसेन. तेथे करुणिया शिवार्चन शिवपदासी पावला. 8 पुत्र पितया समान सिमंतिनीस झाले जाण. 10 सहस्र वर्षे निर्विघ्न राज्य केले नैषधपुरी. जैसा पिता नळराज परमपुण्य श्लोक तेजपुंज. तैसाच चित्रांगद भूभुज न्यायनीती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोषव्रत सिमंतिनी चढते करीत. तिची ख्याती अद्भुत सूत सांगे शौनकादी प्रती. सिमंतिनी आख्यान सुरस ऐकता सौभाग्यवर्धन स्त्रियास. अंतरला भरतार बहुत दिवस तो भेटेल परतोणी. विगत धवा ऐकती ज्या जन्मांतरी दिव्य भरतार पावती. शिवचरणी धरावी प्रीती सोमवार व्रत न सोडावे. ऐसे ऐकता आख्यान अंतरला पुत्र भेटेल मागुतेन. आयुरारोग्य ऐश्वर्यपूर्ण होय ज्ञान विद्या बहु. गंडांतरे मृत्यू निरसवणी जाय. गतधन प्राप्त शत्रू पराजय. श्रवणे पठणे सर्व कार्य भावी सिद्धी येण्याची. सिमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण भक्ती माघमासी करिता स्नान. त्रिविध दोष जाती जळून शिवपद प्राप्त शेवटी. सिमंतिनी आख्यान सुधारस प्राशन करीती सज्जन त्रिदश. निंदक असुर तामस अहंकार मध्य सेविती. अपर्णा हृदयार रविंद मिलिंद. श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद. अभंग अक्षय अभेद न चळे न ढळे कदाही. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड षष्टाध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.